कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. जिल्ह्याचे पालकमंत्री हंगेल्या केडीपी सभेतल्यान आमदार सतीश सैल उठून भायर. कारवार. जिल्ह्याचे पालकमंत्री हंगेल्या केडीपी सभेतल्यान कारवार अंकोला मतदारसंघाचे आमदार सतीश सैल हेमी उठून बाहेर गेली घटना घडली. आमदार सतीश सैल हेमी या सभेत जोरदार नाराजगी व्यक्त केली. यावेळार आमदार सतीश सैल हेमी सांगले की सरकारी आस्पत्रेत औषधाची कमतरता असताना सुद्धा अधिकाऱ्याकडच्यान औषधाची कमतरता ना अशी माहिती दिते आशिल्ल्याचे तेमी आरोप केलो. डॉक्टराची कमतरता असताना सुद्धा औषध कोण दिता असो संतप्त सवाल आमदार सतीश सैल हेमी उपस्थित केलो. यावेळार पालकमंत्री मंकाळ वैद्य हेमी डॉक्टरांची कमी कमतरता असल्यार तुम्हीच हाडा असे उत्तर दिले असल्याचे सांगते आसात. यावेळार आमदार सतीश सैल हेमी सांगले की तुम्ही सांगितले सगळं ऐकून घेऊसाठी हाल कितें अंगठा शाप न्ही असे तेमी ठणकावून सांगले. जनता या समस्याबाबत आमकांच विचारता असे म्हणत आमदार सतीश सैल हेमी नाराजगी व्यक्त केली. अशा प्रकारची सभा घेवच्याक हांव येयलो ना असे तेमी स्पष्ट केले. तालुक्याच्या प्रश्नाचेर जिल्हा स्तरावयल्या केडीपी सभेत चर्चा करची ना जाल्यार हांव या सभेत बसू शकना असे तेमी सांगतेत असमाधान व्यक्त केले आणि या केडीपी सभेतल्यान भायर येवन आपलो निषेध व्यक्त केलो. ನೀವೇನು ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ರಿ? ನಮಗೇನು ನಾವೇನು ಅಂಗುಠ ಚಾಪ್ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡಿದ್ರಿ? I'm not ಅಂಗುಠ ಚಾಪ್. ಓಕೆ, ಏನು ದೊಡ್ಡದು ಇದೆಯಲ್ಲ ಇಲ್ಲಿ. ಏನಿದೆ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇಲ್ಲಿ ಮೆಡಿಸಿನ್ ಇದೆಯಲ್ಲ ಡಾಕ್ಟರ್ ಇಲ್ಲ ಅದನ್ನ ಹೇಳ್ಬೇಕಲ್ಲ ನೀವು. ಡಾಕ್ಟರ್ ಇಲ್ಲ ಅಂದಾಗ ಬೇರೆ ಎಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಇದ್ರು ಅಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. पडती समाजाचो शिगमो मोठ्या उत्साहात सुरू. कारवार. अंकोला तालुक्यातल्या आवडसा गावात पडती समाजा खिंच्यान दर 8 वर्षांन आयोजित करतो शिगमो ह्या वेळार मोठ्या उत्साहात सुरू झालो. करावळी भागात होळी व सण भक्ती आणि लोक परंपराचो संगम मानतात आणि हांच्या सांस्कृतिक वैभवाचे प्रतीक असा. ग्रामदेवाच्या सानिध्यात होळी पौर्णिमेच्या 9 दिवस पहिले विशेष पूजा करणं मेळ्याक सुरुवात जाता. मेळा सुरू झाल्यानंतर सहभागी घरा न वयता नियम आणि शिस्त काटेकोरपणे पाळत सगळ्या गावात घराघरात वचून शिगमो नृत्य करतात. प्रत्येक घरातलं किमान एक सदस्य ह्या मेळ्यात सहभागी जावचे ही या परंपरेची खास वैशिष्ट्य असा. ग्रामस्थ खंयच्याबी भायल्या अनुदानाशिवाय स्वतःच्या श्रम आणि साधन सामग्रीतल्यान मेळ्याचे आयोजन करते असून ह्या वेळ्यान ग्रामस्थांची भक्ती आणि संस्कृती प्रेम दिसून येता. ज्येष्ठांच्या मार्गदर्शनासकल युवक उत्साहान सहभागी जाऊन परंपरा फुडल्या पिढीकडे सुपूर्द करते असतात. पयस वास्तव्याक आशिल्ले ग्रामस्थ ह्या निमित्तान गावात परत येऊन मेळ्यात सहभागी जातात. हे विशेष उल्लेखनीय असा. शिगम्याच्या मेळ्यामुळे गावात बंधुभाव सहकार्य आणि धार्मिक श्रद्धा आणखीच बळकट जाते असा.
कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्लेक एक गुड न्यूज आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मुंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. क्रिकेट खेळाडू KL राहुल हेमगेली श्री क्षेत्र वीरांजनेय मंदिराक भेट दिवन विशेष पूजा. कारवार. भारताच्या क्रिकेट संघाचो प्रसिद्ध खेळाडू KL राहुल हेमी आज उत्तर कर्नाटक जिल्ह्यातल्या होन्नावर तालुक्याच्या बंगालमक्की गावातल्या श्री क्षेत्र वीरांजनेय मंदिराक भेट देऊन विशेष पूजा केली. धडाकेबाज फलंदाज आणि विकेटकीपर आशिल्ले KL राहुल मूळतः कर्नाटकाचे रहिवासी असून देशासाठी जायत्या महत्त्वाच्या सामन्यात चमकल्ले असतात. मंदिरात आलेल्या राहुल हेमी श्री वीरांजनेय स्वामींचे दर्शन घेऊन विशेष पूजा केली. या वेळार मंदिराचे गुरु श्री मारुती गुरुजी हेमी तेमकां आशीर्वाद दिलो आणि तेमगेल्या क्रिकेट जीवनात जास्त यश मिळू अशी शुभेच्छा दिली. KL राहुल हेमगेल्या भेटीन स्थानिक चाहत्यांमध्ये आनंद निर्माण केलो. आपल्या मातृभूमीच्या मंदिराक भेट दिताना तेमगेलो साधेपण आणि भक्तिभावान सगळ्यांचे मन जिंकले. हत्तीच्या हल्ल्यात गोठ्याचे नुकसान. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या दांडेली तालुक्याच्या आलूर गावात गोठ्यात घुशिल्ल्या हत्तीमुळे गोठ्याचे मोठे नुकसान झाले असून गायीच्या वासराक जखम झाली असा. ह्या कारणान गावात भयाचे वातावरण तयार झाले असा. हत्तीच्या हल्ल्यात पुंडलिक जाधव हेमगेल्या गोठ्याचे नुकसान झाले असा. रान विभागान तात्काळ कारवाई करची मागणी ग्रामस्थांनी केली. अगदी बी नाही आणि एवढी कशी चाटी ओली होता एवढं करूच की वर्ष होऊन गेले तर ते पाठव ना ह्या मेडी उडून पडला तो ह्या मेडी पाडून तिकडून कर. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.